चौदावा अध्याय पहिला श्लोक. हरि ओम. श्री भगवान उवाच. परं भूय प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमम् यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः मनोनिगा पुढती सांगिजेल तुझ प्रती परमन मनोनी श्रुती डाहरिली जी एरवी ज्ञान ही आपुली परिपराईसे निझाली जी आवडी निघितली भवस्वर्गाधिक अगायाची कारणे हे उत्तम सर्वापरी मी म्हणे जीवनी हे तृणे येरी ज्ञाने जी भवस्वर्गाती जाणती यागची चांग म्हणती पारखी फुडी आथी भेदी जया ही यागवीची ज्ञाने केली येणे स्वप्ने जैशा वातोर्मी गगने गिळजती अंती का उदिते रश्मी राजी लोपिली चंद्रादिती जी नाना प्रळयांबू माझे नदी नद तैसी येणे पाहलिया ज्ञान जात जायलया मनोनिया धनंजया उत्तमही अनादि जे मुक्तता आपुलियासी पंडुसुता तो मोक्षु हाता येता होय जेने जयाची या प्रतीती विचारविरी समस्ती निधीजीची संस्कृती माथा उधवू मने मन घालो निमागी विश्रांती झालिया अंगी ती देही देहा जोगी होती चिना मग ती देहाची बेळी ओलांडोनी की चिवेली सवंतुकी कांटाळी माझी झाली इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्य मागता सर्गेऽपि नोपजायन्ति प्रलये न व्यथन्ति च जी माझिया नित्यता तेने नित्यती पंडुसुता परिपूर्ण पूर्णता माझियाची मी जैसा अनंतानंदू जैसाची सत्य सिंधू तैसी चिती भेदूरेची ना जे मी जेवढी जैसी ते चिते झाली तैसी घटभंगी घटाकाशी आकाश जीवी नातरी दीप मुळकी दीपशिखा अनेकी
मीनलिया अवलोकी होय जेने जैसे अर्जुना तया परी सरली द्वैताची वारी नांदी नामार्थ एका हरी मी तो विना येण्याची पैकारणे जे पहिले सृष्टीचे जुंपणे तीही तया होणे पडीची ना सृष्टीची ये सर्वादी जया देहाची नाही बांधी ती कैचे प्रळयावधी निमतील पा मनोनी जन्मक्षया आतीतती धनंजया मी झाली ज्ञानाया अनुसरोनी ऐसी ज्ञानाची वाढी वानिली देवी आवडी देवीची पार्था ही गोडी लावावया तव तया झाली आना सर्वांगी निघाली कान सपाई अवधान आतलापा आता देवाची या ऐसी जाकळी जतासी ओरसी जी निरूपण आकाशी विंटाळेना मग मनेगा प्रज्ञाकांता उजवली आजी वक्तृत्वता जी बोला एवढा श्रोता जोडलासी तरी कुमी अनेकी गोविजी देह पाशकी त्रिगुणी लुब्धकी कवने परी कैसा क्षेत्र योगी विये जगी ती परिस सांगी कवने परी पै क्षेत्र येणे व्याजी या लागी ही बोलीजी जे मत्संग बीजे भूती पिकी मम यो निर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहम् संभवः सर्वभूतानां ततो भवति भारत एरवी तरी महद्ब्रह्म या लागी ऐसे नाम जे महदादी विश्रामशाली काही विकारा बहुवस थोरी अर्जुना हीची करी मनोनी अवधारी महद्ब्रह्मा अव्यक्तवादमती अव्यक्तायसी वदंती सांख्याची या प्रतीती प्रकृतीची वेदांती येते माया ऐसी म्हणजे प्राज्ञराया असो किती बोलो वाया अज्ञानही आपला अपन पिया विसरू जो धनंजया तीची रूपयया अज्ञानासी आणि कही एक असी जी विचारा वेळी न दिसी वाती पाहता जैसी अंधारी का हालविली या जाय निश्चळी तरी होय दुधी जैसी साय दुधाची ती
पै जागरू ना स्वप्न ना स्वरूपावस्थान ती सुसुप्ती का घन जैसी होय कानवियता वायुती वांझी आकाशरिती तया ऐसी निवृत्ती अज्ञानगा पैल खांबू का पुरुखू ऐसा निश्चयो नाही एकू परी काय नेनो अलोको दिसत असी तेवी वस्तू जैसी असी तैसी किरण दिसी परी काही अनारिसी देखिजे ना ना राती ना तेज ती संधी जेवी सांज तेवी विरुद्ध नानी ज्ञान आती ऐसी कोणी की दशा तिये वादु अज्ञान ऐसा तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्रज्ञो नाम अज्ञान थोरिये आणि जी आपण पितरी नेनिजी ती रूप जानिजी क्षेत्रज्ञाची आची उभय योगू बुझी बापा चांगू सत्तीचा नैसर्ग्यू स्वभाव हा आता ज्ञाना सारिखी वस्तू आपण पाची देखी परिरूपी आणि की नेनो कोणा जैसा रंकू भ्रमला मने जारी मी राहू आला का मूर्छितू गेला स्वर्ग लोका लचकली या दिठी मग देखने जे जे उठी तया नाम सृष्टी मी चिवी पैगा जैसे का स्वप्न मोहा तो एकाकी देखे बहुआ तो चिपाडू आत्मया स्मरणे विनाशी हेची आणि भ्रांती प्रमेय उपलवू पुढती परी तू प्रतीती याची घेपा तरी माझी ही गृहिणी अनादि तरुणी अनिर्वाच्य गुणी अविद्याही ये नाही हिची रूप ठाणी ही आती उमप ही निद्रिता समीप चिता दुरी पै माझी नीची अंगी पौडल्या ही जागी आणि सत्ता संभोगी गुरविनी होय महद ब्रह्म उदरी प्राकृती आठै विकारी गर्भाची करी पेलोवेली उभय संगू पहिली बुद्धि तत्व प्रसवली बुद्धि तत्वी भारैली होय मना तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्वरची तेने महाभूताची अभिव्यक्ती होय आणि विषेंद्रिया गौसी
स्वभावी तव भूतासी मनोनी इति सरिसी तियेही रूपा झालेनी विकार क्षोभी पाटी त्रिगुणाची उभी ती वासना गर्भी ठाई ठाऊ दुखाचा अवांका जैसी बीज कणिका जीवी बांधी उदका भेटत खेओ तैसी माझी निसंगी अविद्या नाना जगी आर घेऊ लागी आणि याची मग गर्भगोळा तया कैसे रूप तय्ये आया ती परीसी राया सुजनाचिया पै मनीज श्वेदज उद्भिज जारज उमटती सहज अवयवही वायू योम वायू वसी वाढलेनी गर्भरसी मनीजूससी अवयवतो पोटी सुनीतमरजी आगळिका तोयतीजी उठिता निपजी श्वेदयुगा आप पृथ्वी उत्कटे आणि तमो मात्रे निकृष्टी स्थावरू मटे उद्भिजुहा पाचा पाचा ही विरजी होती मन बुद्ध्यादी साजी ही हेतु जारजी ऐसी जाना ऐसी चारी हे सरळ कर चरण तळ महाप्रकृती स्थूळ तिची शिर प्रवृत्ती पेलली पोट निवृत्ती ते पाठी निट सूर्योनी अंगी आठ ऊर्ध्वांची कंठुल्लासता स्वर्गो मृत्युलोको मध्यभागो अधोदिशी चांगू नितंबूतो ऐसे लेकरू एक प्रसवली हे देखा जयाची तिन्ही लोक बाळसेगा 84 लक्ष योनी ती कांडा पेरा सांदनी वाढी प्रतिदिनी बाळकही नाना देह अवयवी नामाची लेणी मिरवी मोहस्तन्ये वाढवी नित्य नवी सृष्टी वेगवेगळी या करांग्री आंघोळिया भिन्नाभिमान सुदलिया मुदिया तिथी कलौती चराचर अविचारित सुंदर प्रसवोनी थोर थोरावली पै ब्रह्मा प्रात काळू विष्णू तो माध्यान वेळू सदाशिव सायंकाळू बाळायया महाप्रलय सीजी खेळोनी निवांतो निजी विषम ज्ञानी उमजी कल्पोदयी अर्जुना या परी मिथ्या दृष्टीच्या घरी
युगानुवृत्तीची करी चोज पाऊली संकल्पूजयाचा इष्टू अहंकारू तोलविनटू ऐसिया होय शेवटू ज्ञानेया आता सोही बहुबोली ऐसे विश्वमाया व्याली इथ साह्य झाली माझी सत्ता सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनि रहं बीजप्रदपिता या कारणे मी पिता महद्ब्रह्म हे माता अपत्य पंडू सुता जगडंबरू आता शरीर बहुते देखो ने नभे देहो चित्ते जे मन बुद्ध्यादि भूती केची येथे आगा एकेची एकाची देह काया नारीसे अवयव नाही ती विचित्र विश्व पाही एकची पै उंचा निचा डाहळिया विषमा वेगळा लिया एकाची देवी झालिया बिजाचिया आणि संबंधू तोही ऐसा मृत्तिके घटुले कुजैसा का पटत्व कापुसा नातु होय नाना लोक परंपरा नाना कल्लोळ परंपरा संतती जैसी सागरा आम्ही आणि चराचरा संबंधू तैसा मनोनी वन्ही आणि ज्वाळ दोन्ही वन्नीची केवळ देवी मेघा सकळ संबंधू वाओ झाले नि जगे मी झाकी तरी जगत्वे कोण फाकी किळेवरी मानिकी लोपिजे काही अलंकाराते आले तरी सोने पण काही गेले की कमळ फाकले कमळत्वामुखी सांगपा धनंजया अवयवी अवयविया आच्छादिजे की तया तेचे रूप की बिरुडलिया जोंधळा कनिसाचा निर्वाळा वेंचला की आगळा दिसतसे मनोनी जग परवती सारोनी पाहिजे माते तैसा नो हे उखिते आघवे मिची हा तू साचुकारा निश्चयाचा खरा गाठी बांधवीरा जीवाची आता मिया मज दाविला शरीरी वेगळाला गुणी मीची बांधिला ऐसा आवडी जैसे स्वप्नी आपण उठोनिया आत्ममरण
भोगिजे गाजान कपिध्वजा का कवळाते डोळे प्रकाशोनी पिवळे देखती केही कळी तयासीचे नाना सूर्यप्रकाशी प्रकटिते अभ्रभासी तो लोपला ही दिसे सूर्येचे की पै आपण पेनी झालिया छाया गा पुलिया बिहोनी बिहालिया आन आहे तैसी ये नाना देही दाओनी मी नाना होई ऐसा जो बंधू आहे तेही देखी बंधुका न बंदीजी ती जानने मज माझी नेननेनी उपजे आपलेनी तरी कोणे गुणे कैसा मजची मी बंधू ऐसा आवडे ते परियसा अर्जुन देवा गुणते किती किंधर्मा काही यया रूप नाम के झाले हे वर्म अवधारिपा सत्वं रजस्तम इति गुणा प्रकृति संभवा निबध्नन्ति महाबाहो देहि देहि नमव्ययम् तरी सत्वरजतमा तिघासी हे नाम आणि प्रकृती जन्म भूमिकायया इत सत्वते उत्तमा रजते मध्यमा ही माझी तमसावी आधारी ही एकेची वृत्तीच्या ठाई त्रिगुणत्व आवडी पाही वयसात्रय देही एकी जीवी कामिनलेनी किडी जव जव तू कवाडी तव तव सोने ही न पडी पांचिका कसी पैसावधपन जैसी वाहविले आळसी सुसुप्ती बैसी घनाओनी तैसी ज्ञानांगीकारी निघाली वृत्ती विकुरी ती सत्वरजद्वारी तमही होया अर्जुना गा जान जया नाम गुण आता दाखवू खून बांधिती ती तरी क्षेत्रज्ञ दसी आत्मा मोटका पैसी ही देह मी ऐसी मुहूर्त करी अजन्म मरणांती देहधर्मी समस्ती ममत्वाची स्तुती घेना जव जैसी मीनाच्या तोंडी पडीना जव उंडी तव गळ आसुडी जळपारधी तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंगी न बध्नाति ज्ञानसंगी न चानघ
सत्वी लुब्धकी सुख ज्ञानाची पाशकी ओळी जती मग खुडके मृगू जैसा मग ज्ञानी चढफडी जाणवेची खूर खोळी स्वयं सुख ही धाडी हातीची गा तेव्हा विद्यमाने तोखी लाभ मात्रे हरिखी संतुष्ट ही देखी श्लाघू लागे म्हणे भाग्य ना माझी आजी सुखी नाही दुजी विकाराष्टकी फुंजी सात्विकाची आणि येणे ही नसरी लांकन लागे दुसरी जी विद्वत्तीची भरी भूत अंगी आपणची ज्ञान स्वरूप आहे ती गेली ही दुःख नवाही ही विषय ज्ञाने होय गगना एवढा राहू जैसा स्वप्नी रंकपणे रिघी धानी तो दो दाना मानी इंद्रुनामी तैसे गा देहातिता झाले या देहवंता हो लागी पंडुसुता बाह्य ज्ञानी प्रवृत्ती शास्त्र भुजी यज्ञ विद्या उमजी बहुना सुजी स्वर्गवरी आणि म्हणे आजियान मी वाचून नाही सज्ञान चातुर्य चंद्रा गगन चित्त माझी ऐसे सत्व सुख ज्ञानी जीवासी लावो निकानी बैलाची करीवानी पांगुळाची आता हाची शरीरी रजे जिया परी बांधीजे ते अवधारी सांगिजेला रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम् हे रजयाची कारणे जीवा ते रंजवू जाणे हे अभिलाखाची तरुणे सदाची गा हे जीवी मोटकी रिगी आणि कामाच्या मधी लागी मग वारया वळगी तृष्णेची धृती अंबुखोन आगियाळी वज्राग्नीची साधुकली आता बहुती कुली आहे तिथं तैसी खवळी चाड होय दुःखा सकट गोड इंद्रश्री ही सांकड गमो लागी तैसी तृष्णा वाडी नलिया मेरुही हाता दिया तरी मने एखादिया दारुणा वळगू जीविताची कुरोंडी ओवाळू लागी कवडी मानी तृणाची ये जोडी कृतकृत्यता
आजी असते वेंची जेल परिपाही काय किजेल ऐसा पांगे वडील व्यवसाय मांडी मने स्वर्गाहन जावी तरी काय तेथे खावी या लागी धावी याग करू व्रता पाठी व्रती आचरी इष्टापूर्ती काम्या वाचून हाती शिवने नाही पै ग्रीष्मांतीचा वारा विसावू नेने विरा तैसा न म्हणे व्यापारा रात्र दिवस काय चंचळू मासा कामिनी कटाक्षू जैसा लवलाहू तैसा विजूही नाही ते तुले निगावी गी स्वर्ग संसार पांगी आगी माझी रिगे क्रियाची ऐसे देही देहा वेगळा ऐसा ली तृष्णेची या सांखळा खटाटोपू आहे गळा व्यापाराचा हे रजोगुणाचे दारुण देही देहियासी बंधना परिस आता विंदान तमाची ती तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस् तन्निबध्नाति भारत व्यवहाराची ही डोळी मंदजीनी पडळी मोहरात्रीची काळी मेहुडी जी अज्ञानाची जियाली जया एका लागली जेने विश्व फुलली नाचत असे अविवेक महामंत्र जे मौढ्य मध्याचे पात्र हे असो मोहनास्त्र जीवासी जे पार्थाती गातम रचोन यायसी वर्म चौखुरी देहात्म मानियाती हे एकची किर शरीरी माझो लागी चराचरी आणि तीथ दुसरी गोठी नाही सर्वेंद्रिया जाड्य मना माझी मौढ्य माला तिजे दार्ढ्य अलस्याची अंगे अंग मोडा मोडी कार्य जाती अनावडी नुसती परवडी जांभयाची उघडियाची दिठी देखणे नाही किरीटी नाळविताची उठी ओ मनोनी पडली ये धोंडी नेने कानी मुरडी तयाची परी मुरकुंडी उकलू नेने पृथ्वी पाताळी जाओ का आकाश ही वरी येओ परी उठणे हा भाव उपजो नेने उचितानुचित आघवी झांसुरता नाटवी जीवी
जेथींचा तीथ लोळावे ऐसी मेधा उभवोनी करतळी पडिघाई कपोळी पायाची शिरयाळी मांडू लागी आणि निद्रेविषयी चांगू जीवी आथी लागू झोपी जाता स्वर्गू वावो मने ब्रह्मायो होईजी मानिजेलियाची असिजी ही वाचोनी तुझे व्यसन नाही का वाटे जाता ओघी कलहंताही डोळा लागी अमृतही परी निघी जरी निद आली देवीच्या क्रोश बळी व्यापारी कोणी एके वेळी निघाली तरी आंधळी रोसी जैसी की धवा कैसे राहटावी कोणीसी काय बोलावी हे ठाकती की नागवे हेही नेने वनवामिया आगवा पांकी पुसो निघियावा पतंगू पाहवा घाली जेवी तैसा वळघे सहसा अकरणीच धिवंसा किंबहुना ऐसा प्रमादुरुची एवं निद्रालस्य प्रमादी तमय्या त्रिबंदी बांधी निरूपाधी चोखटाती जैसा वन्नी काष्टी भरी तै दिसे काष्टाकारी यो मघटी आवरी ती घटाकाश नाना सरोवर भरली तै चंद्रत्व तिथे बिंबली तैसी गुणाभासी बांधली आत्मत्वगमे सत्वं सुखी संजयती रजकर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादी संजयत्युत रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत रजः सत्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा वैहरोनी कफवात जय देही आटोपी पित्त तै करी संतप्त देह जीवी कावरिषात पजैसी जिनोनी सीतची दिसी तेव्हा होय ही वायसी आकाशही नाना स्वप्न जागृती लोपोनी ये सुसुप्ती तै क्षणो एक चित्तवृत्ती तेची होया तैसी रजत में हारवी जय सत्व माजू मिरवी तै जीवा करवे मनवे सुखिया नामे तैसीची सत्व रज लोपोनी तमाचे भोज वळघी तै सहज प्रमादी होया तयाची गा परिपाठी सत्वतमाती पोटी घालून जेव्हा उठी रजोगुणा
तेव्हा कर्मा वाचोनी काही आन गोमटे नाही ऐसे मानी देही देहराजो त्रिगुणवृद्धी निरूपण ते श्लोकी सांगितले जाण आता सत्वादी वृद्धी लक्षण सादर पर्यसी कुंडली कवरदी हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर